इयत्ता दुसरी. कवितेचे नाव आहे फुलपाखरू. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, फुलांच्या दुनियेत, फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, फुलांच्या दुनियेत. हळूच टिपते फुलांचे रंग, हळूच टिपते फुलांचे रंग, फुलांच्या दुनियेत, फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, फुलांच्या दुनियेत. फुलांवर बसते खुदकन हसते, फुलांचे रंग पंखांना फासते, फुलांवर बसते खुदकन हसते, फुलांचे रंग पंखांना फासते, फुलांच्या दुनियेत, फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, फुलांच्या दुनियेत. निळसर जांभळे टिपके छान, सोनेरी रंगाची सुंदर कमान, निळसर जांभळे टिपके छान, सोनेरी रंगाची सुंदर कमान, फुलांच्या दुनियेत, फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, फुलांच्या दुनियेत, फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग. पंखांना त्यांच्या फुलांचे रंग, फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, पंखांना त्यांच्या फुलांचे रंग, फुलांच्या दुनियेत, फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, फुलांच्या दुनियेत, फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, फुलांच्या दुनियेत.